आता काय? आता प्लेट मध्ये ब्रेड क्रम्स घ्या. बरं ठीक. काकू आपण आता प्लेट मध्ये काढून घेतलं. पुढे आता मोझरेला चीज द्या. ब्रेस्ट. बरं हे घ्या. मोझरेला ब्रेस्ट. चीज आणि हे ब्रेस्ट. हो. आता ह्यामध्ये आपण हे चीज ठेवून असं राऊंड करणार. आपण ह्या चिकन चीज स्टिक तयार करून घेतल्या. आता पुढची प्रोसेस करू. काय करायला लागेल? प्रथम अंड्यामध्ये डिप करायचं, घुळून घ्यायचं. नंतर मैदा आणि मग ब्रेड क्रम्स मध्ये आणि मग डीप फ्राय करायचं. करेक्ट. हो मला एक सांगा, चिकनचे पदार्थ करताना बरेचदा त्याला मॅरिनेशन पण महत्वाचं असतं. ह्या रेसिपी मध्ये ते नाहीये का? सोपं आहे ना मग तुमच्यासाठी? वेळ खाऊ पदार्थ नाहीये. साहित्य तयार असलं, छान स्टिक तयार केल्या, घुळून घेतल्या की डीप फ्राय करायच्या. वा मस्त आहे हो. किती वेळ लागतो याला डीप फ्राय व्हायला? 5 ते 10 मिनिटं. घ्या मग भरभर करून. भूक लागली आता खूप. एका वेळेला अंदाजे तुम्ही किती खाऊ शकता? मी सांगितलं ना मला खाण्याची आवड नाहीये, मला करून घालायला आवड. तरी एखादं बस. मी तर 5-6 ला सुरुवातच करतो. चला मंडळी, चिकन चीज स्टिक आम्ही छान डीप फ्राय करून घेतो, प्लेट मध्ये सजवतो. तुम्ही लिहून घ्या साहित्य आणि कृती. चिकन चीज स्टिक करण्यासाठी लागणारा साहित्य: चिकन ब्रेस्ट, फोडलेलं अंड, ब्रेड क्रम्स, मैदा, मोझरेला चीज, काळी मिरी पूड आणि मीठ. कृती: प्रथम एका भांड्यामध्ये फोडलेलं अंड, काळी मिरी पूड आणि मीठ घालून अंड्याचं मिश्रण तयार करून घ्यावं. नंतर एका भांड्यामध्ये मैदा घेऊन त्यामध्ये पाणी घालून मैद्याची पेस्ट तयार करून घ्यावी. चिकन ब्रेस्ट मध्ये मोझरेला चीज स्टिक ठेवून त्याचा रोल तयार करून घ्यावा. रोल केलेले चिकन चीज स्टिक प्रथम अंड्याच्या एकत्रित मिश्रणामध्ये बुडवून नंतर मैद्याच्या पेस्ट मध्ये आणि ब्रेड क्रम्स मध्ये गोळवून घ्यावेत आणि गरम तेलामध्ये तळून सर्व्ह करावेत.